नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे गुरुवार आणि हा गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे. पण आजच्या दिवसाची जी सुरुवात आहे ती सकाळी सकाळी हे व्हिडिओची सुरुवात जी आहे ती सकाळच्या डब्यापासून केलेली आहे. तर मुलांना डब्बा वगैरे भरून दिला, सर्व आवरून दिलं. आणि ही बघा सर्व आज पांढरी रांगोळी जी आहे ना ती संपलेली होती, त्यामुळे कलरच्या रांगोळीनेच काय केलेलं आहे, पावलं आणि हे काढून घेतलेले आहे छोटीशी रांगोळी. तर इथं प्रतीक्षानं रांगोळी वगैरे काढून झाली, तिचं आवरून दिलं. त्यानंतर तिनं काय केलेलं आहे, दारातील जे पण आपलं हळदीचं लेपन आहे आणि जे आपण दारावरती काढतो शुभ लाभ आणि स्वस्तिक आणि ओम, हे जी आहे ना ते प्रतीक्षानं केलेलं आहे. आणि त्यानंतर मग मी हे केलेलं आहे. 11 वाजता मुली म्हणजे 11:45च्या दरम्यानमध्ये शाळेत गेलेल्या आहेत. आणि तिथून नंतर मग राहिलेली भांडे वगैरे घर पुसलं आणि पूजा साहेबांनी देवाची देवपूजा वगैरे करून घेतली होती आणि राहिलेली पूजा मी केलेली आहे. आमचा गॅस थोडासा म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये चालत आहे, त्यासाठी मी काय केलेलं आहे, पुरण शिजायला टाकलेलं आहे. आणि म्हटलं थोडासा स्वयंपाक आपलं शिजवा भिजवी जी आहे ती करून ठेवावी आणि नंतर आपलं बाकीचं जे पण आहे ते करून घ्यावं. तर त्यासाठी इथे पुरण मी शिजायला टाकलेलं आहे आणि नंतर देवपूजा वगैरे करून हे स्वामींची जी पूजा आहे आपली गुरुवारची ती मांडून घेतलेली आहे. ही डाळ जी आहे ना त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये डोळ होतं, जे की आपले डाळीचं टरपल आपण म्हणतो ना ते होतं. आणि घरची डाळ आहे त्यामुळे याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये होतं. मी थोडंसं काढलेलं आहे, म्हटलं असलं तरी काही होत नाही आहे, कारण बऱ्याच प्रमाणामध्ये काय असतं ना, आपण ज्यावेळेस शेंगदाणे किंवा कुठले पण जरा हे खातो, साल्टाचे फ्रूट वगैरे जे खातो ना, त्यापेक्षा मधल्या बियापेक्षा साल्टामध्ये हे असतं, जे पण सालं असतात ना त्यामध्ये विटॅमिन असतं असं म्हणतात. तर त्यासाठी मी जास्त काढण्याचा प्रयत्न करत नाही, डाळीतलं कुठल्याच काढण्याचा प्रयत्न करत नाही आहे. हां, ज्यावेळेस पाहुणे वगैरे यायचे आहेत त्यावेळेस मात्र थोडंफार काढण्याचा प्रयत्न करत असते. तर असो, तुम्हाला शिजल्याच्यानंतर ते बाजूला कसे केले ते दाखवते मी. तर इथं पूजा वगैरे जी आहे ती सकाळीच झालेली होती आणि मला थोडासा उशीर झाला होता पूजेला, कारण घर वगैरे जे आहे ते लेपन करण्याच्या वेळेस प्रतीक्षानं अर्धं पुसून घेतलं होतं आणि अर्धं ठेवलं होतं. तर म्हटलं चला जाऊ द्या, असंही म्हणतात की गुरुवारी घर लादी वगैरे पुसून घेऊ नये का, तर ते मला तर काही जास्त एवढं डीपली कारण काही माहीत नाही आहे. पण मला वाटतं शास्त्रीय कारण म्हणजे असं असावं की गुरुवारी आपण स्वामींचा पण वार आहे, उपवास पण असतो आपला, म्हणजे जे पण धरतात त्यापैकी. आणि बऱ्यापैकी मला वाटतं जीवजंतू जे आहेत ते आपण कुठलं ना कुठलं लिक्विड केमिकल वगैरे टाकतो, नुसती लादी आपण कधीच पुसून घेत नाही. तर त्यामध्ये मुंगी किडे मुंगी वगैरे जे आहेत ते रगडल्या जातात, मरतात असं मला वाटतं. त्यासाठी गुरुवारी पुसू नये असं काही असेल, पण मलाही पक्क काही माहीत नाही आहे. तर असो, इथं घट मांडायचा आहे, म्हणजे आपला जे पण पूजेमध्ये आपण घट मांडतो ना तो जो घट आहे ना तो त्याची मी तयारी करून घेतलेली आहे. आणि ते सर्वप्रथम घट बसवल्याच्या नंतर आणि त्याला खाऊचे पाने वगैरे न लावता मी आंब्याचीच पानं जास्त प्रमाणामध्ये लावते, कारण ते छान दिसतात, पटकन सुकत पण नाही येतं आणि केव्हाही आपल्याला उपलब्ध असतात. तर असो, मला फुलं वगैरे पण नव्हते, मी ठरवलं होतं काल जायचं, पण आईवर पप्पा वगैरे दोघं पण होते आणि ते जाणार होते, त्यासाठी मी काल कुठेच गेले नाही. म्हटलं चला घरीच थांबूया, दिवस गेलेले नव्हते, तर त्यासाठी मला कुठलंही सामान जे आहे ते आणलेलं नव्हतं मी. तर इथं बघा स्वामी आपल्या गणपती बाप्पाची पहिली पूजा करून घेतली, कलश स्थापन करून घेतला आणि नंतर जे पण आहे ना ते आपल्या स्वामींचा अभिषेक वगैरे जो आहे तो मी इथे करून घेतलेला आहे. मस्त पंचामृताने आणि चंदनाचं जे पण पाणी आहे त्या दोन्हीही पाण्याने आपण अभिषेक करून घेतला आहे आणि नंतर जो आहे तो जलाभिषेक आपण केलेला आहे. छान असं सुंदर मस्त अभिषेक झालेला आहे. छान दिसत आहे स्वामीची मूर्ती, अशी मस्त उजळून वगैरे निघलेली आहे. हे चंदन जे आहे ना लावल्याच्या नंतर डाग पडतो, पण ज्यावेळेस आपण त्याला चंदन लावून घासतो ना त्यावेळेस मूर्ती जी आहे ना तिला चकाकी येते आणि छान दिसते बघा. तर काय माहिती, लावल्याच्या नंतर डाग दिसतो आणि ज्यावेळेस आपण घासतो त्यावेळेस चकाकी येते. तर त्यामुळे मी काय करत असते, लावताना जास्त करून हे नाही करत, पण
नुसत्या चंदनाने जरी घासलं ना तरी पण ते निघून जातं व्यवस्थित चोळलं की. तर असो फुलं वगैरे नव्हते तर त्यासाठी मी मस्त आपले जे आपलं कुंकवाचे गंध अक्षदा लावून एकीकडे आपली घंटी आणि दुसरीकडे जे पण आपला शंख वगैरे आहे ते ठेवून घेतला. एक सफरचंद होता घरी तो ठेवलेला आहे पूजेपुढे आणि साखरेचा नैवेद्य दाखवला. एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा लावून घेतला आणि मस्तपैकी हे केलेलं आहे. इथे आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि नमस्कार वगैरे करून घेतला आणि इथं पूजा आपली संपन्न झालेली आहे. म्हणजे सकाळची जी पूजा आहे ती संपलेली आहे आणि हा जो नियम आहे तो मला शक्य होईल तसा मी करण्याचा प्रयत्न करत आहे की जो की म्हणतात कार्तिक महिन्यामध्ये कुठला तरी एखादा तरी नियम करावा. तरी ते तुळशीला रोज पाणी घालून 11 प्रदक्षिणा करण्याचा नियम मी घेतलेला आहे. आता किती होईल किती नाही माहीत नाही, पण करण्याचा प्रयत्न तर केलेला आहे. आणि असं काही नाही तुळस मी मुद्दामच त्याच्यासाठीच लावली होती असं नाही आहे, पण एक छोटीशी उगली होती तर म्हटलं चला छोट्या कुंडीत लावूया. पूजा करते वेळेस आपल्याला पाणी घालण्यापुरती का होईना पण आपल्याला समोर आणता येईल त्यासाठी मी ही दुसऱ्या एक डब्बा खराब झालेला होता त्याच्यामध्ये डस्टबिन टाईप करून लावलेला आहे. आणि हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना माहिती कसला अंधार पडतो तिथे. तर पूजा वगैरे झालेली आहे, पुरण शिजाय टाकलेलं आहे. मी आज नैवेद्यासाठी पुरणाचा नैवेद्य करते कारण गेल्या वेळेचं पण माझं पूर्ण जे 11 गुरुवार झाले ना मला पुरण वगैरे काही घालणं म्हणजे घातलेलं नव्हतं मी. आणि ह्यावेळेस पण पूर्ण झालेले आहेत गुरुवार, पण एकही वेळेस मी पुरणाचा नैवेद्य केलेला नव्हता. आणि काल आई पप्पा आलेले होते तेव्हा सुद्धा करीन म्हटलं, पण त्यांनीही म्हणजे आईला पण ट्रायफर वगैरे झालेला होता, ताप वगैरे येऊन गेली ती आणि थोडीफार अंगामध्ये कणकणी वगैरे होती. तर त्यासाठी तिनं पण म्हणजे डाळीचं किंवा तेलकट वगैरे असलं काही नको म्हणली. तर त्यासाठी तिला पण काही ह्यावेळेस जेवायला वगैरे काहीही केलेलं नाही आहे. तसेच आपली चटणी भाकरी जी आहे ते रोजचीच खाऊन गेलेले आहेत. आणि तसेच भावाने केलं होतं पनीर वगैरे आणि इकडे वटी वरण होतं याचं वहिनीचं त्यासाठी त्यांच्या इथं पण जेवायला झालेलं होतं. त्यासाठी मग थोडंसं हे केलेलं आहे, अवॉइड केलेलं आहे. तर चला असं पूजा वगैरे झाली आणि बराच वेळ झालेला आहे, 12:30च्या आत तेवढं आवरून घेतलेलं आहे. असा विचार करते की मंदिरात जाऊया, स्वामींसाठी हारसुद्धा घेऊन यायचा आहे आणि थोडेसे फुलं आणि जे पण आपल्याला मुलं वगैरे जेव घालायचे आहेत त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन यावं. आणायला तर लागणारच आहे कारण काहीतरी द्यायचं असतंच आपल्याला. आणि एवढी गरमी होती बापरे बाप, खूपच विचारूच नका. आणि तर चला भावाची थोडीच तब्येत बिघडलेली आहे, तिकडे पण जाऊन यायचे, क्लासला पण जाऊन यायचे. 2-3 दिवस झालं क्लाससुद्धा बुडालेले आहेत. तर आज कसा वेळ होतो आहे, कसा मॅनेज करता येईल काही सांगता येत नाही, पण करण्याचा प्रयत्न करते. तरी ते डाळ वगैरे शिजलेली आहे आणि डाळ शिजली की मी काय केलेली आहे लगेच जी आपली पुरण गाळायची चाळणी आहे ना त्या चाळणीमध्ये ओतून घेतलेली आहे. आणि जी आपण येळवणी म्हणतो ना आमटी करण्यासाठी, जी कटाची आमटी आपण म्हणतो त्यासाठी ते येळवणी जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि डाळसुद्धा थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. तर हे बघा एक एक जे राहिलेलं आहे असे सुद्धा आपण नंतर काढू शकतो. शिजल्याच्या नंतर लगेच जास्त दिसून येतं आपल्याला, असं जरी पटकन राहिलं आपल्याकडून एक अर्ध तरी पण. तर हे बघा येळवणी वगैरे काढून घेतलेला आहे आणि नंतर लगेच काय केलेलं आहे त्याच कुकरमध्ये भात लावलेला आहे. आणि एकीकडे मी पुरण जे आहे ना ते मी लगेच चाळणीतून गाळून घेतलेलं आहे, थोडं थोडं करून असं पूर्ण काढून घेतलेलं आहे. आणि हे जी डोळ जे आहेत डाळीचे सालं जे आहेत ते मी तुम्हाला म्हटलं होतं, नंतर मी दाखवते तुम्हाला त्याचं मी काय केलेलं आहे. तर हे जे आहे ना ते बारीक झालेलं आहे पूर्ण आणि जी साल्टं राहिलेली आहेत ना ते आपल्याला पूर्ण निवडलेले आहेत. आणि ते आपण डाळीमध्ये सुद्धा ती चाळणी वगैरे धुवून आपण टाकणार आहोत. आणि ते एकीकडे लगेच आता आपलं पुरणसुद्धा गाळून झालेलं आहे, तर लगेच मी परतायला घेतलेला आहे आणि भातसुद्धा शिजलेला आहे आपला. तर ह्याच्यामध्ये मी काय केलेलं होतं, थोडेसे मोठे मोठे जे साखर फुटाणे आहेत ना त्याचं जे पाकिट आहे ना ते मी साखरेच्या डब्यामध्ये ठेवलेलं होतं. तर ते मी काढायचं विसरले होते, ते पडलं होतं याच्यामध्ये. तुम्ही म्हणत असाल कशाची कॅरीबॅग वगैरे याच्यामध्ये पडलेली आहे, तर ती होती ती. तरी ते मला गुळाचं पुरण करायचं होतं आज. खूप दिवसानंतर प्रतीक्षानं एक आठवण करून दिली होती मला की आई आज आपल्याला गुळाच्या पोळ्या करायच्या.
पण माझ्या लक्षात नाही राहिलं, कारण मी दरवेळेस साखरेच्याच करते. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, विसरून गेलेली आहे. आणि नंतर मग मी इथं साखरच घालून घेतलेला आहे. तर म्हटलं असं आता दिवाळीचं जे पुरण करायचं आहे त्या पुरणामध्ये आपण गुळाच्या पोळ्या करून बघूया. कारण मी लहान असताना मी गुळाच्या पोळ्या खाल्ल्या, त्या नंतर मी गुळाच्या पोळ्या म्हणजे आईच्या इथं पण आणि आम्ही घरीसुद्धा गुळाच्या पोळ्या जास्त प्रमाणात कधीच करत नाही. कधीतरी कुठे गेल्या आल्यावरच कुणाच्या इथं खाल्ल्या तरच, कारण साखरेची सवय आहे आम्हाला जास्त प्रकारे. तरी ते पुरण परतत आलेलं आहे आपलं. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, थोडंसं चवीपुरतं एकदम म्हणजे कमीत कमी प्रमाणामध्ये याच्यामध्ये थोडंसं नमक घालून घेतलेलं आहे. का तर गोडाची जी चव आहे ना ती आणखीन वाढते बघा. ज्यावेळेस आपण गोडामध्ये थोडंसं मीठ टाकतो ना त्यावेळेस गोडाची चव आणखीन वाढते. आणि एकीकडे बडीशोप जी आहे ती मी गरम करून घेतलेली आहे आणि लगे हात काय केलेले आहे, कोळपाटावरती हे करून घेतलेले आहे, बारीक करून घेतलेली आहे लाटण्याने. कुठंही मिक्सरला वगैरे बारीक नाही केलेली किंवा पाट्यावर सुद्धा नाही वाटलेली. वरवंटा तर इथे आहेच नाही किंवा उकळी वगैरे सुद्धा माझ्याकडे छोटीशी नाही आहे. तर त्यासाठी मी असं छोटंसं जिरे, लसूण किंवा एखाद्या वेळेस अशी बडीशोप, इलायची वगैरे वाटायची झाली तर मी काय करत असते, अशी कोळपाटावरती वाटून घेत असते. आणि ते आता बऱ्यापैकी सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि छानपैकी पुरण परतत आलेलं आहे. तरी ते पुरण वगैरे जे आहे ते मी परतून घेतलेलं आहे. परतल्याच्या नंतर पुरण बघा किती छान घट्ट आणि दाटसर होतं आणि पोळ्यामध्ये छान बसतं बघा. आणि एकदम छान पोळ्या येतात अशा. एकदम पुरण मस्त परतून झालं की लगेच मी काय केलेलं आहे, मला थोडंसं मटेरियल घ्यायचं होतं आणि आज गुरुपुष्य अमृत होतं, त्यासाठी म्हटलं चला थोडंसं सोन्याच्या दुकानात जाऊन येऊया. तर इथं सोन्याच्या दुकानात मी काही नाही, फक्त एक हे घेतलेलं आहे, एक सोन्याचा मणी घेतलेला आहे. तर म्हणलं आज गुरुपुष्य अमृताचा दिवस आहे तर त्यासाठी आपण थोडंसं सोनं खरेदी करावं, त्यासाठी मी फक्त एक मणी घेतलेला आहे. चाफ्याचे फुलं आहेत का? नाही येतं. मला एक धूप द्या आणि कापूर द्या. तो गुलाबाचा हार कितीला हो छोटा? तर इथे दिवाळीसाठी मस्त छान ज्या लाकडी रांगोळीचे साचे आहेत ना ते आलेले होते. मस्तपैकी छान छान छोटे मोठे लक्ष्मीचे पावलं वगैरे सुद्धा इथे आलेले होते. तर इथं मी काही नाही, थोडेसे आपल्या स्वामींसाठी फुलांचा हार घेतला, थोडेसे फुलं घेतले आणि कापूर, अगरबत्ती, धूप जे संपलेला होता ते मी घेऊन आलेले आहे. आणि इथं आल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, वाचन वगैरे करून घेतलं आणि आपला जो तारक मंत्र आणि ज्या 11 माळे आपला जप असतो तो मी काय केलेला आहे, 800-900 जप जो आहे तो मी वाचण्याच्या अगोदर करून घेतला आणि नंतर जो 2-3 माळी राहिलेला आहे तो स्वयंपाक करत करत केलेला आहे. आणि हे जी पातेलं आहे ना, वाचल्याच्या नंतर मी आमटी करून घेतलेली आहे आणि हे जी पातेलं आहे ना हे पाणी ठेव असं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये डेली पाणी तापवलं जातं, त्यासाठी पातेलं असं झालेलं आहे. तर थोडंसं घासून घेतलेलं आहे आणि त्याच ह्याच्यामध्ये मी काय केलेली आमटी केलेली आहे. आज लसूण आणि कांदा आपल्याला वापरायचा नाही, त्यावेळेस आपल्याला बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो की भाजीला काय घालावं, कशी करावी. तर मी काय केलेलं आहे, थोडंसं खडे मसाले जे पण आपल्याला घालायचे आहेत ते घेतलेले आहेत. जे आपण कट काढलेला आहे आमटीचा तो घेतलेला आहे, पूर्णामधलं जे येळवणी म्हणतो ना आपण ते घेतलेलं आहे. थोडीशी डाळ भाजून घेतलेली आहे. धने, फूल, लवंगा, मिरे, खसखस, खोबरे हे तुम्ही घेऊ शकता. आणि एरवीच्या आमटीमध्ये तुम्ही कांदा घालू शकता आणि लसूणसुद्धा घालू शकता. आणि फोडणीला मी लसूण, खोबरं आणि अद्रक घालत असते, पण आज अद्रक, खोबरं वगैरे खोबरं मी घातलेलं आहे किसून, बाकी अद्रक आणि लसूण नाही टाकलेलं आहे. त्याचबरोबर कांदासुद्धा नाही टाकलेला आहे. तर हे थोडंसं जी डाळ आणि खडे मसाल्याचं वाटण आहे ना ते घातलेलं आहे आणि बस आपलं जे येळवणी पूर्णपणे निघालेलं आहे ते घातलेलं आहे. आणि इथं आपली आमटी जी आहे छान तयार झालेली आहे, छान झालेली आहे. आमटीसुद्धा तिखटसुद्धा जास्त कमी झालेली नाही आहे. तर इथं आपला बऱ्यापैकी स्वयंपाक जो आहे तो आवरत आलेला आहे. आणि इथे मी पापड, थोड्याशा पापड्या आणि थोडीशी भजी जी आहेत ती करून घेतलेली आहेत आणि मग राहिलेले आहेत मागे फक्त पोळ्या. तर पोळ्यासाठी कणिक वगैरे अगोदरच मी मळून ठेवली होती आणि इथं पोळ्या जे आहेत त्या मी करून घेतलेल्या आहेत. आणि मुलांनी काय केलेलं आहे, मुलं वगैरे जेवणासाठी बोलवायला गेलेलं आहे. आरती वगैरे इथं माझी बाकी होती, पटपट मी काय केलं
पोळ्या वगैरे ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत आणि इथे लगेच देवाचा नैवेद्य भरलेला आहे. तर आरती वगैरे करून घेतली आणि नैवेद्य वगैरे जो आहे तो मी दाखवून घेतलेला आहे. आणि इथं आपली म्हणजे स्वयंपाक वगैरे पूर्ण झालेला आहे, आरतीसुद्धा झालेली आहे, नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता तयारी जी केलेली आहे ती मुलांना पटपट मी काय केलं, आता उशीर झाला होता मला ह्यावेळेस, मी इतका वेळ नाही घालत. कधी 8च्या अगोदर मुलं जेवू घालते, ज्यावेळेस लक्ष्मी आपले वैभव लक्ष्मी व्रताचं जेवण असतं आणि ज्यावेळेस आपलं एकदा दोनदा स्वामींचं सुद्धा झालं आहे आपल्याकडून, एकदा झालेलं आहे, दोनदा नाही. तर 8च्या अगोदरच मी जेवू घातलेले आहेत. ह्यावेळेस थोडासा उशीर झाला त्यामुळे जास्तीचा व्हिडिओ वगैरे मी काही काढलेला नाही आहे. तर इथे पटपट ताटं जे आहेत ते वाढून घेतले आणि ती मुलांची सुद्धा जेवणाच्या अगोदरच पाय धुवून घेतलेले आहेत, हळद कुंकू लावून घेतली. त्यांना एक एक पेन जो आहे तो सुद्धा आणला होता मी मगाशीच्या मटेरियलसोबतच आणि तो त्यांना वाटून दिलेला आहे. आणि त्यांच्या ताटांचं दर्शन वगैरे घेतलं आणि मुलं वगैरे जेवू घातले. तर अशा प्रकारे आपला आजच्या गुरुवारचं उद्यापन जे आहे ते झालेलं आहे आणि ते मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.